पकडला नंतर. डेंगा दाखव नीट. अशी ठेव, अशी ठेव, तू अशी धर. एक मिनिट. पाठचे पाय पकडू नको पाठची पाय नको. का? सुटणार नाही ती. हे डेंगन चावल आणि के डेंगन चावल. पाठी येतात डेंग नाही हे आता तिकडचे नाही काय? तसं नाही. राहू तशी सुचेल जरा फोटो काढूया एक. तशीच मागणी येतात. पाठच्या पायाने पकडतो रे मी सांगतो. एवढं डेंगू इकडे पकडल. हे हो बघितलं सांगतोय. हा ना हा बोट पकडायला झाले ते. उचल. तर घे.